मी शिल्पा म्हणजेच तुमची सिंपल शिल्पा रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। आज आपण करणार आहोत मूग डाळीचे स्टफ्ड चिले। इथे मी 200 ग्रॅम मुगाची डाळ घेतली होती, ती 5 ते 6 तास पाण्यात भिजवलेली आहे। त्यानंतर आता ह्याच्यात आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं घालून वाटून घेणार आहोत, अगदी थोडं पाणी घालून। आपली डाळ वाटून झालेली आहे। कन्सिस्टन्सी बघू शकता, हे जास्त जाडही नाही करायचे किंवा पातळही नाही करायचे। आपली डाळ वाटून झालेली आहे। आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। इथे डाळीच्या पिठात मीठ घालून झालेलं आहे। हे आता आपण बाजूला ठेवणार आहोत आणि आपल्याला जे चिला करायचं आहे त्याचं स्टफिंग आपण तयार करून घेणार आहोत। 100 ग्रॅम एवढं पनीर किसून घेतलेलं आहे। चीजचे 3 क्यूब मी किसून घेतलेले आहेत। इथे मी येलो आणि रेड बेल पेपर घेतलेले आहेत, हे 2 टेबलस्पून एवढं आहे। 1 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टीस्पून ऑरिगॅनो, 1 टीस्पून चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर आणि आता चवीप्रमाणे मीठ घालूया। मीठ घालताना थोडंसं कमी घालायचं आहे, कारण चीज घेतलं आहे, चीजमध्ये मीठ असतं। आता हे सगळं हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तवा आपला गरम झालेला आहे। आता आपण ऑइल ब्रश करून घेऊया। आता हे थोडं बॅटर घेऊन आपल्याला हे चिले छोटे छोटेच करायचे आहेत, फार मोठे करायचे नाही आहेत, खूप पातळही करायचे नाही आहेत, खूप जाड सुद्धा नाही। थोडंसं तेल वरच्या साईडला घालून घेऊया आणि मीडियम गॅसवर आपण हे करायचे। हे जे आपलं स्टफिंग आहे ते अर्ध्या साईडला आपण घालून घेऊया। आता ही जी साईड आहे, दुसरी साईड ही अशी दुमडून घ्यायची आहे आणि छान होऊन द्यायचे। हे आपण एका बाजूला करणार आहोत आणि इथे दुसरा आपण करून घेणार आहोत। ही रेसिपी मुलांसाठी खूप छान आहे। जेव्हा एक्झाम टाईम असतो स्पेशली त्यावेळेस ही रेसिपी खूप छान आहे, कारण ह्याच्यात कार्बोहायड्रेट्स आहेत आणि खूप प्रमाणात प्रोटीनसुद्धा आहे आणि खाण्यासाठी अगदी सोपी रेसिपी आहे। खायला जास्त वेळसुद्धा लागत नाही। आपण स्टफिंग भरलेलं आहे। आता आपण हा चिला फोल्ड करून घेऊया। दोन्ही साईडनी आपल्याला तेल सोडून खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि जर आपला तवा मोठा असेल तर एका वेळेस आपण 3 ते 4 चिले करू शकतो। अशा प्रकारे आपले मूग डाळीचे पौष्टिक चिले तयार आहेत। नक्की करून बघा आणि कसे झालेत ते कळवायला विसरू नका। तर अशा छान छान पौष्टिक रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।